असं जर तू व्हेज बनवत असेल ना, व्हेज बिर्याणी, तर मी कधीच नॉनव्हेज खाणार नाही. हो का? एवढं टेस्टी झालेलं आहे खरंच. त्याग करतो मी माझ्या आवडीचं. अगं बाई, थोडस लागलंय मला तर श्री खूप जास्त इमोशनल झाला आणि लगेचच हळद वगैरे लावले. थोडं कट झालंय. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज सकाळी सकाळी हा व्लॉग शूट करते. त्याचं कारण असं, तुम्हाला टाइम पण दाखवते. 1 मिनिट, इथं पाहू शकताय माझ्या मागे. कुठे गेलं घड्याळ? थांबावे, तुम्हाला दाखवते करते. तर चला, तर मग टिफिनला काय छान स्पेशल अशी डिश त्याला मी देणार आहे ते दाखवते. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत तवा पुलाव, तो पण लहान मुलांच्या पसंतीचा, म्हणजे अगदी हेल्दी पण आणि कलरफुल पण. तर तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर चला. या इथं बिर्याणीसाठी जो तांदूळ आपण वापरतो लांबका, तो घेतलाय मी. 2 वाट्या घेतलाय, कारण की स्त्रीला टिफिनला देऊन यांना आणि आईला पोटभर तो पुरावा या हिशोबाने स्वच्छ धुवून घेतलाय तांदूळ. त्यानंतर गॅसवरती पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलंय. हे पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि लिंबू सुद्धा लागणार आहे. आपण इथं जो तांदूळ घालणार आहे तर तो म्हणजे असा चिकट होऊ नये, किंवा असतं बघा असं आपल्याला एकदम मोकळा आणि पुलाव टाईप बनवायचं असतं, तर तशा वेळी चिकट तांदूळ झाले तर ते बरं नाही वाटत, किंवा पाणी जरी जास्त झालं तरी चिकट होतात. तर त्यासाठी लिंबू पिळून घेते मी थोडंसं याच्यामध्ये. ही माझी पद्धत आहे, तुम्ही काय करता ते सांगा. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं याच्यात. या इथं उकळी आलेली आहे, म्हणजे आदण आले म्हणतात, तर त्याच्यात आपण तांदूळ टाकून घेऊ. आणि जोपर्यंत आपले तांदूळ छान शिजतात, म्हणजे एकदम पक्के शिजू नाही द्यायचे, थोडीशी आपल्याला कणी म्हणजे 90% शिजू द्यायचे तांदूळ. 10% कच्चे राहिले तरी चालतील. परत आपल्याला त्याला पुलाव बनवायचा, त्यामुळे मग पुढची प्रोसिजर आहे त्यात ते शिजून निघतात. थोडंसं वाफेवरती दम पुलाव सारखं. तुम्हाला दिसत असेल आता पाण्याला उकळी आली आहे, तर याच्यामध्ये हे तांदूळ घालायचे जे भिजत घातलेले होते, आणि छान ढवळून घ्यायचे जेणेकरून बुडाला चिकटू नये. या बाजूला आपला भात शिजतो आहे, तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी इथं घेतलेले आहेत या शिमला मिरच्या आहेत कलरवाल्या. हे बघा, हे अशी एक, आणि येल्लो अँड रेड. तर मुलांना असं छान वाटतं जरा वेगळं काहीतरी कलरफुल असेल तर. त्यासोबतच गाजर, आणि दाखवते तर मी तुम्हाला काय काय करायचं ते. हॉलमध्ये आजी आणि नाताच्या जोरजोरात गप्पा चाललेल्या आहेत, तुम्हाला ऐकू येतच असतील. आता मी ही जी पिवळी शिमला मिरची आहे ती कट करून घेते, आणि थोडीशी उभ्या पद्धतीनं कट करते मी. तुम्हाला हवं तसं तुम्ही मोठ्या तुकड्यांमध्ये सुद्धा घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, आपापल्या चॉईसनुसार. पण थोडंसं डिफरंट दिसावं यासाठी. आता इथं तुम्ही बघताय येलो कट करून झाली, आता रेड कट करून घेते, जेणेकरून कलरफुल दिसेल ते. आणि ग्रीन असेल तर आणखीच सुंदर, म्हणजे 3 कलर होतात. याला अजूनच हेल्दी करण्यासाठी एक गाजर सुद्धा कट करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आता मिरची कट करून घेते. मिरचीला मधून काप घालायचे. 2 छोट्या मिरच्या घेतल्यात, तिखट अजिबात नाही आहेत, त्यामुळे स्त्रीला टिफिनला द्यायला सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, आणि या तेलात फ्राय होणार, त्यामुळे तिखट लागत नाही. आणि इथं तुम्हाला दिसत असेल तांदूळ चेक करते मी शिजला की नाही ते, पण सतत चेक केलं तर तांदळाचे तुकडे पडतात, त्यामुळे 1-2दा ठीक आहे. टोमॅटो, कांदा आणि शिमला मिरची आणखी थोडीशी कट करून घेते मी. आणि या इथं तुम्ही पाहू शकताय पिवळी शिमला मिर्च, लाल, आणि गाजर कट करून झालाय, टोमॅटो, आणि हे पण कट करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. आणि आपल्याला त्याबरोबरच लागणार आहे मलाई पनीर. आणि इथं तुम्ही पाहू शकताय मी घेतलेलं आहे 100 ग्रॅम पनीर. आणि आता हे कट करून घेते. काय झालं तुला दुसरी? का आणायलास ती हळद? लागलंय की तुला? थोडस आहे, लय नाही बघ, किती थोडं आहे. एवढंसं लागलं त्याला श्री घाबरायला. थोडसच आहे, जास्त नाही रे लागलं. तू लावलीस ना हळद की सगळं ठीकच होणार. थँक्यू. हे बघ, थोडस हे पनीरचं हे कट करताना मला लागलं तर किती त्याच. तर या इथे तुम्ही पाहू शकताय आपला राईस मस्त शिजलेला आहे, आणि एकदम असा मोकळा मोकळा पण झालाय. तर आपल्याला पाहिजे तेवढा शिजवलेला आहे मी, जास्त नाही, ओव्हर कुक करायचा नाही. आणि आता पुढची प्रोसिजर. भात शिजेपर्यंत या इथं मी शिमला मिरची कट करून घेतली, एक रेड कलरची,
आणि येलो कलरच्या 2 घेतल्यात आणि त्यासोबतच आपल्या दारात जी भाजीपाला लावलेला आहे त्याची छोटी छोटी कोथिंबीर सध्या नव्हती माझ्याकडे, तर मग पटकन जाऊन थोडीशी घेऊन आले. आणि इथं अद्रक खिसून घेतली आहे. इकडे कांदा टोमॅटो सुद्धा कट करून घेतलाय. हे बघा इथं थोडंसं लागलंय मला, तर श्री खूप जास्त इमोशनल झाला आणि लगेचच हळद वगैरे लावले. थोडं कट झालंय त्या मिरच्या वगैरे कट करताना. आणि तांदूळ असा झालेला आहे आपला एकदम मोकळा मोकळा, पाहू शकताय. गॅसची फ्लेम ऑफ करूनच मी मातीचं भांडं वरती ठेवलं. त्याच्यात अगोदर तूप घालते आणि त्यानंतरच फ्लेम ऑन करते. नाहीतर काय होतं बघा, जर पातेल्यामध्ये किंवा मातीच्या भांड्यात काहीच नसेल, पाणी तूप तेल, तर मग ते तडकतं गॅस ऑन केल्यास. पनीर हे पनीर आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी डीप फ्राय करण्याची काहीच गरज नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे बघा, पनीरमध्ये खूप सारे प्रोटीन्स असतात आणि मुलांना खूप गरजेचं आहे ते आहारात त्यांच्या असायलाच पाहिजे. दुग्धजन्य पदार्थ मुलं अवॉइड करतात, पण पनीरच्या भाज्या किंवा पनीरची कुठली रेसिपी जरा चवीने खातात. तर असं काहीतरी दिल्यानंतर बऱ्यापैकी ते टिफिन संपवतील असं मला तरी वाटतंय, कारण श्रीच्या अनुभवावरून. तर हे मी शालो फ्राय करून घेतलं आणि आता हे क्यूब एका वाटीमध्ये मी काढून घेते. आणि एवढंसं तूप आपल्याला काही पुरेसं होणार नाही आहे, त्यामुळे आता मला याच्यामध्ये आणखी थोडंसं तूप ॲड करायचं आहे. तर थोडं तूप पण मी याच्यात टाकते, आणखी 1 चमचाभर साधारण. मातीचं भांडं आहे त्यामुळे फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची आहे, हाय फ्लेम अजिबात करायची नाही. आणि थोडा वेळ लागतो, परंतु एकदा तापल्यास खूप छान लवकर होतं. तर आत्ता तुम्हाला दिसत असेल याच्यात मी टाकले तमालपत्र, कारण आपलं तूप पूर्ण विरघळलं आहे. आणि आता हिरव्या मिरच्या ज्या होत्या आपण मधून काप घातलेल्या त्या टाकलेल्या आहेत. लसूण मी चेचून म्हणजे कुटून घेतला याच्यामध्ये आता टाकले. अद्रक आणि मग लसूण टाकते, जेणेकरून छान त्याचा सुगंध पूर्ण आपल्या या पुलावला लागावा. आता हे मिक्स करून घेते आणि शक्यतो याच्यामध्ये ना उभा कांदा घाला, भारी वाटतं ते, म्हणजे खायला पण बघायला पण. आणि थोडंसं शक्य झालं तर अगोदर हा कांदा तळून बाजूला काढून ठेवा आणि मग लेअर वाईज ते परत यूज करा. माझ्याकडे टिफिनसाठी हे बनवते त्यामुळे तितका वेळ नाही आहे, पण म्हटलं चला करतीच आहे तर तुमच्यासोबत शेअर पण करावं. तर या इथं तुम्ही पाहू शकताय कांदा आपला मस्त फ्राय होतोय आणि थोडासा गोल्डन ब्राऊन झाला कांदा की त्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे वाटाणे आणि नंतर पुढची प्रोसेस मी दाखवतेच तुम्हाला बॅक कॅमेरा. हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि आणखी एक गोष्ट, मातीचं भांडं वापरताना जे उलटणं आहे किंवा चमचा आहे तो लाकडी असावा. आता याच्यामध्ये मी वाटाणे घालते, घरचेच आहेत आमच्या शेतातले, आई मागे आल्या होत्या त्यावेळी घेऊन आलेल्या, तर ते रात्री भिजत घातले होते. इथं तुम्ही पाहू शकताय जे वाटाणे घातलेले आहेत आपण, मी घरीच भिजत घालते मटकी वाटाणे, तर ते घातले थोडेसे. आणि हे सगळं आपल्याला बारीक आचेवर करायचं. तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम एकदम बारीक आहे, कारण की हे जे भांडं आहे ते मातीचं आहे आणि हाय फ्लेमवर जर तुम्ही काही कुक करायला गेलात तर ते भांडं तडकू शकतं किंवा मग त्याच्यामध्ये तेल न घालता जर तुम्ही डिरेक्टली गॅस ऑन केलात तरी सुद्धा ते खराब होतं भांडं. त्यामुळे स्टार्टिंगला थोडंसं तेल घालायचं किंवा तूप घालून मगच ते गॅसवर ठेवायचं आणि गॅसची फ्लेम पूर्ण कुकिंग होईपर्यंत आपल्याला लो ठेवायची, हाय करायची नाहीये. तर हे पनीर हे सुद्धा मी थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेतलंय आणि आता पुढची प्रोसिजर दाखवते. ही रेसिपी लहान मुलांसाठी आपण बनवतोय त्यामुळे मग जास्तीत जास्त व्हेजिटेबल्स ॲड करता येतील तेवढ्या करायच्या. तर इथं तुम्हाला दिसत असेल टोमॅटो घातलाय मी आणि छान मिक्स करून घ्यायचं हे. त्यानंतर कढीपत्तासुद्धा मी याच्यात घालते, याच्याने खूप छान अमेझिंग अशी टेस्ट येते. आणि ते पण छान मिक्स करून झालं की त्याच्यात आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे आपण शिमला मिर्च वेगवेगळ्या कलरच्या ज्या कट करून घेतल्या होत्या, रेड येलो ग्रीन, तुमच्याकडे वॉटेवर ज्या असतील त्या सगळ्या याच्यात टाकून घ्या. आणि गाजर सुद्धा थोडंसं घेतलंय मी, पण गुळचट लागतं म्हणून थोडंच घातलं. आणि आता ह्या भाज्या सगळ्या मिक्स करून घ्यायच्यात. पाहू शकताय तुम्ही किती टेम्पटिंग दिसतंय आणि कलरफुल पण तितकंच आहे. तर नक्कीच आवडणार, तुम्ही हे तुमच्या मुलासाठी एकदा तरी ट्राय करा आणि टिफिनला देऊन बघा. आता हे जे पनीरचे क्यूब आहेत ते ॲड करायचे आहेत आणि पुन्हा ते मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आता मसाले घालायचे आहेत आपल्याला. तर मी घेतलेली आहे कसुरी मेथी, जास्त नाही थोडीशीच घालायची, जेणेकरून
खूप अमेझिंग अशी चव लागते, रुचकर लागतं ते जास्तीचं. बिर्याणी शाही मसाला, शाही बिर्याणी मिक्स मसाला तो टाकते आता आणि साधारण 1 चमचा घेतलाय मी. सुरुवातीपासून तुम्ही रेसिपी पाहिली असेल तर नोटीस केलं असेल मी जिरे घातले नव्हते याच्यामध्ये, तर आत्ता मी टाकते जिरा पावडर, कारण की पावडर घालायची असेल तर जिरे स्किप केले तरी चालतात. आणि त्यानंतर चिली जी काही बेडगी मिरची असते ना तर ती टाकते. ही दिसायला छान दिसते पण तिखट अजिबात नसते. आणि आता चवीनुसार मीठ, आपण भाताला सुद्धा मीठ घातलेलं आहे त्यामुळे इथं बेताणीच मीठ घालायचं, नाही तर खूप खारट होऊ शकतं. मग अशी आपण शिजवून घेतलेला जो भात आहे तो किती मोकळा मोकळा झालाय तुम्ही पाहू शकताय. तर तो याच्यावरती पसरवायचा आणि त्याच्यावरती कांद्याचा, तळलेल्या कांद्याचा लेअर, त्यानंतर पुन्हा या पनीरचा लेअर, असं सुद्धा तुम्ही करू शकता. पण वेळेअभावी मला ते करणं नाही झालं. मी जस्ट असंच टाकून सगळाच भात मिक्स केलेला आहे. कसं असतं बघा, चुकांमधूनच आपण शिकत असतो. चूकच नाही केली तर शिकणार कधी, असं पण असतं. त्यामुळे माझ्याकडनं काही चुका होत असतील तर तुम्ही मला मोठ्या मनाने सांगता आणि त्यानुसार मी माझ्या वागण्यामध्ये, कृतीमध्ये बदल करत असते. आणि कालच्या एका तांबा पितळेची भांडी कशी स्वच्छ करायची या व्लॉगमध्ये माझ्याकडनं एक छोटीशी चूक झाली होती आणि ती तुम्ही मोठ्या मनाने मला सांगितलीत, मी ती दुरुस्तही केली. त्यामुळे तुमचे मनपूर्वक आभार. असंच माझ्यासोबत नेहमी राहा. आणि पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांची माफी मागते त्या चुकीबद्दल. आता हे झाकून ठेवलंय मी. तर आपला पुलाव रेडी होतोय. एक फक्त याला दम द्यायचा आहे, म्हणजे दम बिर्याणी पण नाही, पुलाव म्हणू शकतो आपण. पनीर पुलाव तुम्ही म्हटलं तरी चालेल किंवा तवा पुलाव मी याला म्हणू शकत नाही, कारण हंडीमध्ये बनवलाय. तव्यामध्ये बनवला असता तर तवा पुलाव झाला असता, पण हा बनवलाय मी हंडीमध्ये, त्यामुळे मग हंडी पनीर पुलाव असं सुद्धा बनवू शकता. मी माझ्या पद्धतीने बनवलाय. मी 2-3 वेळा श्रीला टिफिनला हे देऊन पाहिले, कारण टाइम टेबलमध्ये हा पुलाव सांगितलेला आहे. सो त्यासाठी तर चला दाखवते मी तुम्हाला. 5 मिनिट आपल्याला याला दम द्यायचा आणि त्यानंतर दम द्यायचा आहे, दम. आणि त्यानंतर मग हे आपल्याला उतरवून सर्व करायचं. तर रेडी झालेला आहे आपला पनीर पुलाव. वॉटेवर तुम्हाला काय नाव द्यायचं ते द्या, कारण मी 4-5चा कॉम्बो केलाय हा. तर दाखवते. गॅस ऑफ केलाय आणि ढँटडँग पाहू शकताय किती मस्त टेम्पटिंग दिसतंय हे कलरफुल. आता याच्यावरती आपल्याला ही आपल्या दारात लावलेली कोथिंबीर आहे. छोटी पिल्लू रानू तुम्ही पाहू शकताय केवढी छोटी आहे ते. हे बघा एवढ्या हाईटवर होती, पण मला आता नव्हती त्यामुळे मी तोडली. तर आता ही आपण याच्यावरती टाकून घेऊ. आणि गावरान आहे त्यामुळे वास अप्रतिम आहे, पाहू शकताय. स्मेल तर खूप भारी आहे. मी हे खाऊ शकत नाही कारण की माझा उपवास आहे आणि त्यामुळे हे मुद्दाम मला चिडवतात की स्मेल खूपच भारी यायला आहे. तुम्हाला दिसत असेल रेडी आहे आपला टिफिन श्रीचा आजचा, हेल्दी आणि डिलिशियस, कलरफुल सुद्धा. तर आपण हा भरून घेऊ गरम गरम. घरच्या साजूक तुपाची फोडणी दिलेली आहे, पनीर वापरलंय, त्यासोबत खूप साऱ्या व्हेजिटेबल्स आहेत आणि त्यामुळे मुलांना हे देताना आपल्याला सुद्धा तितकाच आनंद होतो आणि हे कलरफुल असल्यामुळे ते उघडल्यानंतर मुलांना सुद्धा तितकाच आनंद होतो. चला आता या पुढचा व्लॉग मी कंटिन्यू करते, कारण स्वयंपाकाचं आवरलंय, त्याचा टिफिन रेडी झालाय तर आता त्याला पटकन आवरते. त्यामुळे हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. टेबल म्हणून दाखव 2चा आता. 1 2 नाही 1 पासून. हा 1 1 1 1 2 2 1 3 3 1 4 4 1 5 5 6 6 1 7 7 1 8 8 1 9 9 1 10 10 2 1 2 2 2 4 2 3 6 2 4 8 2 5 10 2 6 12 2 7 14 2 8 16 2 9 18 2 10 20. हे श्रीला शाळेत सोडून आलेले आहे. बघूया आता यांना आवडतोय का नाही ते. आपला जो पुलाव बनवलेला ना तो आवडतो की नाही विचारूया यांना. अप्रतिम. खरंच सांगतो, वर्षाच्या हाताला खरंच चव आहे, म्हणून मी त्याशी लग्न केलेलं आहे. सेल्फिश. हो सेल्फिश आहे. हाऊ सेल्फिश यू आर. आणि त्याच्यामध्ये जी काही बनवते ना तुम्ही मेनू, एवढं अतिशय मन लावून बनवते, त्यामुळे अतिशय टेस्टी होतं. आणि त्यात मातीच्या भांड्यात बनवलं त्याच्यामुळे ना
एक मटन बिर्याणीपेक्षा चांगला स्वाद त्याच्यामध्ये आलेला आहे. आणि व्हेज असून ते व्हेज असून सुद्धा अतिशय मला ते लय भारी वेगळं करायचं होतं, असं लेअर बाय लेअर करायचं होतं, पण वेळ कमी होता. असं जर तू व्हेज बनवत असेल ना व्हेज बिर्याणी, तर मी कधीच नॉनव्हेज खाणार नाही. हो का? एवढं टेस्टी झालेलं आहे खरंच. त्याग करतो मी माझ्या आवडीचं. अगं बाई खरंच भारी झालं. त्यासाठी उपवास दाखवायचे नसते. असू दे. माझा उपवास आहे त्यामुळे मला चिडवायला लागलेत की तू उपवास केलास आणि आमच्या दोघांना आता हे खायचंय, तर ते म्हणतात की याच्यासाठी उपवास करायचा नाही, उपवास करायचा नाही. राहिला तर चालतं, मी परत बनवू शकेल ना जेव्हा उपवास नसेल तेव्हा. दाखवा 2-4 कलर डार्क कलर चालतील मॅडम. लाईट मारून बघितलं इकडे पर्पल एक आहे बघा. हां दाखवा. अशी आदर राहणारी नको, एकदम अशी सॉफ्ट बसायला हवी. म्हणजे ती नाही तर ती जर आवडली तर ती घेऊ देत, काहीच प्रॉब्लेम. यातल्या 3 साड्या चॉईस केल्यात मी आणि मला त्या भारी वाटल्या. त्यातली आई आता कोणती ठेवते ते बघू. तर या इथं तुम्हाला दिसत असेल आईसाठीची शॉपिंग आता बऱ्यापैकी झालेली आहे. बघूया आता याच्यातलं कोणतं काय आवडतंय तिला ते घेऊन जातो आणि त्यानुसार मग आजींना तर प्रचंड आवडलेली साडी आणि आई म्हणत होती की आजींची जशी आहे तशी त्याच रेंजमधली किंवा तशाच क्वालिटीची हवी आहे म्हणून, कारण ती डोक्यावर पदर घेते बघा. तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओमध्ये नोटीस केलं ते घसरतो ना पदर, त्यासाठी तिला कॉटनचं हवं होतं, त्यातल्या त्यात नहाटी वगैरे किंवा इतकं. सो बघितलंय मी आता, तुम्हाला नंतर दाखवेनच. आणि झाले बऱ्यापैकी खरेदी. आता चला पुढचा ब्लॉग नंतर कंटिन्यू करू. तर चला आता बऱ्यापैकी शॉपिंग झालेली आहे. ॲज युजल मी नेहमी येते तिथंच आलेली आणि झाली आहे शॉपिंग. आता चला घरी गेल्यानंतर. चला तर मग या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.